देवाला माणसासोबत काला करायचा होता, पण माणूस संसारात गुंतला, इतका गुंतला की देव धर्म कर्तव्य कर्म सर्वच विसरला, नवे नवे मरण सुद्धा विसरला। अरे बाबा, तू या शरीरात आहे म्हणजे एका भाड्याच्या घरात आहे, हे शरीर तुझे नाही। शरीर जयाचे ठेवणे धरिसी अभिकास धनी, नवे तुझा हा परिवार द्रव्यदारा क्षणभंगूर। हे शरीर एक भाड्याचे घर आहे, एक ना एक दिवस ते बदलावेच लागते। जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। जिंदगी माणूस संसारात गुंतला, त्यामुळे देवाला माणसासोबत काला करता आला नाही।